आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आयसोमेट्रिक व्ह्यू ऑफ हेक्झागोनल प्रिझम याविषयी माहिती घेणार आहोत. आपल्याला हा हेक्झागोनल प्रिझम दिला, याचा आयसोमेट्रिक व्ह्यू आपल्याला काढायचा आहे. तर मित्रांनो, याची साईड जी दिलेली आहे हेक्झागोनलची ही 30 mm आहे आणि हाईट जी दिलेली आहे ही 70 mm दिलेली आहे. तर आपल्याला याचा आता आयसोमेट्रिक व्ह्यू काढायचा आहे. तर आपण सुरुवात करूया. मित्रांनो, आपण जर माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब, लाईक व शेअर करायला विसरू नका. तर आपण सुरुवात करूया आयसोमेट्रिक व्ह्यू काढायला. तर सर्वात अगोदर आपल्याला शेड्स कसे सेट करायला लागतील या पद्धतीने आपण सेट करणार आहोत आणि त्यानंतर आपण सुरुवात करणार आहोत काढायला. तर आपल्याला पहिल्यांदा एका बाजूला 30 डिग्री, त्यानंतर 90 डिग्री आणि दुसऱ्या बाजूला पण 30 डिग्री या पद्धतीने आपल्याला काढायचं आहे. हे आयसोमेट्रिक व्ह्यूची एक रचना असते. या पद्धतीने आपल्याला काढायचं आहे. 30 डिग्री इकडे असते आणि 30 डिग्री इकडे असते. तर आपल्याला ॲज इट इज काढायचं असल्यामुळे यामध्ये जे मेजरमेंट दिलेले आहेत हेच मेजरमेंट घेऊन आपल्याला इथं काढायचे आहेत. तर आपल्याला हे मोजायचे आहेत. पहिल्यांदा ही जी हाईट आहे एवढी ही या बाजूला घ्यायची आहे, कारण की या बाजूला आपण 1 नंबरचा पॉईंट घेणार आहोत, 2 नंबरचा इथे, 3 नंबरचा इकडे आणि 4 नंबरचा इथे, अशा पद्धतीने पॉईंट घेणार आहोत. तर सर्वात अगोदर आपल्याला ही जी उंची याची ही घ्यायची आहे. तर आपली उंची ॲज इट इज जेवढी असेल तेवढी घ्यायची आपल्याला. हे ॲक्च्युअल काढल्यानंतर आपली 50 mm आलेली आहे इथे. तर आपण 50 mm घेणार आहोत. या बाजूला एक पॉईंट घेणार आहोत 50 mmचा आणि या बाजूला जे दिले आहे आपले हे एकूण 60 mm आहे. तरी आपल्याला 60 mm घ्यायचे आहे. अशा पद्धतीने 60 mmचे एक पॉईंट घ्यायचे इकडे. तर मित्रांनो, हे 2 पॉईंट झाले. आता 2 पॉईंटला या रेषेला समांतर आपल्याला इथून काढायचे आहे आणि या रेषेला समांतर इथून काढायचे आहे. तर आपण काढणार आहोत. सेट करून घ्या पहिल्यांदा आणि त्यानंतर आपल्याला बॉटम सेट केल्यानंतर आपल्याला असे समांतर रेषा काढायची आहे. तिकडे ही या रेषेला समांतर आपण काढलेली आहे. आता या पॉईंटवरून आपण या रेषेला समांतर अशी रेषा काढणार आहोत. या रेषेला समांतर. तर अशा पद्धतीने आपलं हे तयार झालेलं आहे. आयसोमेट्रिक व्ह्यू काढायचं. हे जे डिस्टन्स आहे आपण, तर ही जी टोटल हाईट आहे, ॲक्च्युअल डायमेन्शन असल्यामुळे आपल्याला तेच घ्यायचं आहे. तर ही हाईट जेवढी आहे तेवढी आपण इथे घेतलेली आहे. त्याच्यानंतर या पॉईंटपासून या पॉईंटपर्यंत आपण जेवढी आहे तेवढी इथं घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला झालेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, या पॉईंटपासून आपल्याला हे जे अंतर आहे आता इथून इथपर्यंतचं अंतर किंवा इथून इथपर्यंत अंतर, तर इथून आपल्याला मार्क करायचं आहे. म्हणजे ते बरोबर सेंटरला येतो. तर हा जो इथून आपण सुरुवात करणार आहोत आपण, इथून आपला 1 पर्यंत आपल्याला जो अंतर आहे तो अंतर इथे मार्क करायचं आहे. तर आपण 50 घेतलं असल्यामुळे आता इथे बरोबर 25 येईल. तर हा जो पॉईंट झाला आपला 1 नंबरचा पॉईंट झाला इथे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ते इथून जेवढे अंतर असेल तेवढे अंतर आपल्याला इथे मार्क करायचे आहे. त्यानंतर 2 ते 3 हे अंतर इथं मार्क करायचे आहे किंवा इथून 3 पर्यंत अशा पद्धतीने मार्क करायचे आहे. तर हे अंतर ॲक्च्युअल जेवढे आहेत आपले तेवढे अंतर या ठिकाणून आपल्याला मार्क करायचे आहेत. त्यानंतर हे जे अंतर आहे 30 आहे आपले, किंवा इथून आपण जे अंतर घेऊ इथून इथपर्यंत, हे अंतर आपल्याला अशा पद्धतीने घ्यायचे आहे. हे घेतल्यानंतर आपल्याला पॉईंट ओढायचे आहे. त्याच पद्धतीने आपल्याला इथून आपलं हे अंतर हे घ्यायचं आहे. त्यानंतर हे अंतर घ्यायचं आहे. जरी आपण ते नाही घेतले तरी आपल्याला या पद्धतीने काढता येईल, कारण की हेक्झागोनल असल्यामुळे ते थोडंसं इझी जाते.
अशा पद्धतीने ही रेषा ओढली. आता हे जे पॉईंट घेतले होते आपण, अशा पद्धतीने आपण पॉईंट घेतले होते. आता आपल्याला पॉईंट जोडायचे आहेत. आपला एक हा झालेला आहे, दुसरा पॉईंट आपण इथे घेतला होता, तिसरा इथे झालेला आहे, चौथा पॉईंट हा आहे आपला, पाचवा पॉईंट हा इथे आहे आपला, आणि सहावा पॉईंट इकडे आहे. तर अशा पद्धतीने आपले 6 पॉईंट मिळालेले आहेत. तर आपल्याला हे जोडायचे आहेत. तर आपण जोडूया सुरुवातीला. तर अशा पद्धतीने हे जोडून घ्यायचे आहेत तुम्हाला पॉईंट. तर अशा पद्धतीने आपण पॉईंट जोडलेले आहेत. आता हे काही पॉईंट जे असतात हे 6, 5 आणि 4 ही जी रेषा असते ह्या मागच्या येतात, त्या काढायची गरज नसते, पण आता आपण काढलेले आहेत. तर अशा पद्धतीने ॲक्च्युअल काढायचं असल्यामुळे आपल्याला हे सर्व डायमेन्शन घेणे आवश्यक होते. आता आपण याची हाईट काढणार आहोत. तर आपले हाईट काढण्यासाठी आपल्याला हे पॉईंट शिफ्ट करायला लागतील. सर्व जे पॉईंट आहेत आपले, हे पॉईंट आपल्याला शिफ्ट करायचे आहेत. पहिल्यांदा सेट करून घ्या अशा पद्धतीने. आणि सर्व याची हाईट किती आहे, 70 mm. तर आपल्याला हे सर्व जे पॉईंट आहेत, हे पॉईंट आपल्याला वरती असे शिफ्ट करायचे आहेत आणि जोडायचे आहेत. तर अशा पद्धतीने हे आपल्याला सर्व जे पॉईंट आहेत हे 90 डिग्रीमध्ये आपल्याला शिफ्ट करायचे आहेत. तर आपण पॉईंट शिफ्ट केले आहे. त्यानंतर आपली हाईट जी दिलेली आहे एकूण 70 mm आहे. तर आपण 70 mm अंतर स्केलमध्ये घेऊ. स्केलमध्ये अंतर एवढे म्हणजे कंपासमध्ये एवढे अंतर घेऊन आपण ते पॉईंट घेऊ शकतो. तर ज्या ज्या ठिकाणी हे आपले मार्क झालेले आहेत ते नंतर आपल्याला पॉईंट जोडायचे आहेत. ही सिंपल मेथड आहे तुमच्यासाठी, खूप सिंपल मेथड तुम्हाला सांगितली गेली आहे. तर अशा पद्धतीने आपले हे वरचे जे पॉईंट आहेत हे मिळालेले आहेत. त्याचा टॉप व्ह्यू काढण्यासाठी जे पॉईंट मिळाले आहेत आपल्याला, अशा पद्धतीचे पॉईंट आहेत. आपला हा पॉईंट होता, 6 पॉईंट वरचे हे अशा पद्धतीचे हे मिळालेले आहेत. आपल्याला हे जे पॉईंट आहेत हे आपल्याला जोडायचे आहेत. अशा प्रकारे सर्व पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. त्यानंतर ह्या व्हर्टिकल रेषा. तर अशा पद्धतीने आपला हा एक आयसोमेट्रिक प्रिझम तयार झालेला आहे, ज्यामध्ये आपण त्याचे जे साईड आहे ते 30 mm आणि हाईट 70 mm घेऊन तयार केलेला आहे. आणि हा प्रिझम आपण अशा पद्धतीने पूर्ण फिनिश केलेला आहे. तर मित्रांनो,
आम्ही सांगितलेली ड्रॉईंग तुम्हाला समजलेली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक जरूर करा. थँक्यू.